चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे। मी आहे मीरा। आज तयार करणार आहे खव्याचे मोदक। जसे हलवाई करतात तसे मी करणार आहे। येथे मी ताजा खवा घेतलेला आहे। पॅन मध्ये तूप घालणार आहे। या सर्व साहित्याचे प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेलं आहे। खवा घालत आहे भाजायला। पहिल्यांदा मी खवा भाजून घेत आहे। एक 2 मिनिटं खवा भाजून घेते। ताजा फ्रेश खवा घेतलेला आहे। मंद आचेवर खवा भाजून घ्यायचा। मोठी गॅस ठेवायची नाहीतर खवा पिठी साखर घालत आहे। मिक्स करून घेऊया पिठी साखर। बदाम मिल्क पावडर, वेलची आणि जायफळ घातलेली आहे। मिल्क पावडर घेतली आहे तीही घालत आहे। मिल्क पावडर डेअरी वाटणार घ्यायची, साधी मिल्क पावडर घ्यायची म्हणजे मोदक व्यवस्थित होतात। सर्व जिन्नस एकजीव करून घ्या। खव्याच्या मोदक मध्ये गुठळ्या राहायला नाही पाहिजे। गुठळ्या असतील मिश्रणामध्ये गुठळ्या राहायला नाही पाहिजे। गुठळ्या असेल तर फोडून घ्यायचे, व्यवस्थित खव्याचे मोदक होतील। जे मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये प्रमाण सांगितलं आहे तेच प्रमाण घ्या, तुमचे मोदक व्यवस्थित होतील। खव्याचे मिश्रण थोडंसं पातळ आहे, ते आपण घट्ट करून घेऊया। मंद आचेवर खव्याचे मिश्रण घट्ट करून घेऊया। थोडा वेळ लागेल मिश्रण घट्ट करायला। खव्याचे मिश्रण थोडंसं चिकट झालं पाहिजे। मिश्रण घट्ट झालेलं आहे, थोडा वेळ खाली ठेवून थंड करून घेऊया। मिश्रण थंडही झालेले आहे आणि घट्टही झाले आहे। पेढ्यागत मिश्रण तयार झालेलं आहे। आता आपण खव्याचे मोदक तयार करूया। येथे मी साचा घेतलेला आहे। साच्याला ड्रायफ्रूट्स लावलेले आहेत। काजू, बदाम, पिस्ताचे ड्रायफ्रूट्स आहेत। मिश्रण मोदक पात्रात घालत आहे। चांगलं व्यवस्थित मोदक पात्रात भरून घ्यायचं मिश्रण। पाहू शकता मोदक तयार झालेला आहे। की छान व्यवस्थित मोदक झालेला आहे। खव्याचं मोदक तयार झालेलं आहे। अनेकदा दाखवा तुम्हाला। मोदक पात्रात मिश्रण भरत आहे।
व्यवस्थित घट्ट असं मिश्रण मोदक पात्रात भरून घ्यायचं. हे बघा, आणखीन एक मोदक तयार झालेला आहे. अशा पद्धतीने सर्व मोदक तयार करून घेते. खव्याचे मोदक आपले तयार झालेले आहेत. पाहू शकता, हलवाईसारखे खव्याचे मोदक तयार झालेले आहेत. वरनं मी केशर रंग लावलेला आहे आणि ड्रायफ्रूटही लावलेला आहे. ड्रायफ्रूट हे ऑप्शनल आहे. घट्ट असे मोदक तयार झालेले आहेत. तुम्हीही तयार करू शकता घरच्या घरी खव्याचे मोदक. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.